मच्छी मार्केटला येते आहे। आम्ही लवकरच पोहोचू बांदर वेस्ट मच्छी मार्केट मध्ये। केवढं मोठं आहे काळा मसा खाडीचा पण आहे। आणि बांगडे हो कोलंबीचा वाटा कसा पापलेट 900 कोलंबी 100 रुपये वाटा। काका कसं शिंपले वाटा 100 कसं आहे जवला कसं आहे एवढा मोठा। नमस्कार मंडळी। नमस्कार नमस्कार मंडळी, सुप्रभात। आज आम्ही आयतवार म्हणजे रविवार, आज रविवार असल्या कारणाने बऱ्याच महिन्यानंतर सुगरण स्वतः मच्छी मार्केटला येते आहे। आता आम्ही लवकरच पोहोचू बांदर वेस्ट मच्छी मार्केट मध्ये। बघूया फिश कोणत्या कोणत्या प्रकारचे फिश आपल्याला बघायला मिळत आहेत। लाके खड़ा कर दिया बीच में। जाओ तुम जाओ। थैंक यू भाई। पाहू शकता मंडळी तुम्ही किती गर्दी आहे, अफाट गर्दी असते याच्यापेक्षा अजून। बांगडा बघू शकता केवढं मोठं आहे। काळा मसा खाडीचा पण आहे। सुगरण विचार करते कोणती मशीन आम्ही रेग्युलर मी जिथे घेतो त्यांच्याकडे मी आलोय आता। हो ताई मच्छी काय आज बोंबील कसे दिले? बोंबील 200ला आणि बांगडे पण 200ला। कोलंबी आहे त्यांची सक्ती बहीण पण आहे। बोंबील आणि बांगडे हो कोलंबीचा वाटा कसा कोलंबी 200ला 300ला 2 300ला दोन्ही 2 वाटे घेतले तर 300ला। कोणती साईज आहे कोलंबीची? साईज कोणती आहे कोलंबीची? वाटा कसा
400 बापरे. कैसा रे पापलेट कैसा किलो? पापलेट 900. यही रहे दो कच्ची आवाज में भाव हुई. कैसा किलो रे ये? देखना ये क्या हो गया आणि ते निकाल देना उसको हटा दे उसको थोड़ी 1200. अच्छा एक बार एक पीस आ गया बाकी तक कशी आहे हे? कोलंबी कसा वाटा? 600ला दे. 600ला 600 दोन्ही वाटे. कशी आहे मंडळी? 100 रुपये वाटा. अरे जा अशी आहे 2,500. काय होते? एवढे अडीचशे वाटा. काका कसं शिंपले वाटा? 100चा. आणि हे अच्छा हे सेमच आहे काय? या ओली मच्छीच्या मार्केट नंतर इकडे सुकं मार्केट हो. सुकं मार्केट पण आले. आमचे एक बिल्डिंग मध्ये मित्र आले. इकडे सुकी मच्छी भेटते या साईडला. कसं आहे जवला कसं आहे? हा 500ला. आणि बळे बळे भले 400चा झुलका. मावशी करली कशी दिली? स्वस्त आहे. 700 रुपये किलो. मार्केट सोडल्यानंतर पार्किंगची व्यवस्था आहे इथे. तुम्ही लांबून जर आलात तर पार्किंगसाठी मोठी जागा आहे. एवढा मोठा प्लॉट आहे. मीरा भाईंदर पालिकेच्या बसेस पण लागतात. बाहेरून येणारे टेम्पो वगैरे. आता घरी आलो जस्ट. आज मार्केटमध्ये सुट्टी पडल्यानंतर स्कूलला सुट्टी पडल्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी गर्दी अशी दिसली. खूप गर्दी होती. छोटी मोठी मच्छी अशी बऱ्यापैकी होते सर्व. आम्ही बोंबील आणि मांदेली सारासाठी घेतलेले आहेत आज थोडक्यामध्ये. नॉर्मली आम्ही सुरमई वगैरे प्रिफर करतो पण सुरमई अशी फ्रेश आज मार्केटमध्ये मच्छी नव्हती. उन्हाळा आता चालू झाला आहे तर उन्हाळा असल्यामुळे बहुतेक सुरमईचा माल खूप कमी प्रमाणात येतो आहे आणि मच्छी पण खूप कॉस्टली आहे. त्याऐवजी सुरमईऐवजी पापलेट, काळे पापलेट, सफेद पापलेट, काळे पापलेट जे आपण हलवा बोलतो किंवा गावाकडे आम्ही सरंगो बोलतो. सारंगो अशा प्रकारे बोलला जातो. तर तो हलवा अवेलेबल होता. त्याच्यानंतर छोटी मोठी मच्छीमध्ये बांगडे होते. त्यानंतर तुमचा बळे मासे, ते ढोमी मासे, ह्या माशांची मला नावे पहिली माहीतच नव्हती. आता मार्केटला जाऊन मला ही नावे कळायला लागली. आपल्या सुगरण अर्चनाला बऱ्यापैकी सर्व नावं माहीत आहेत माशांची आणि सुगरण अर्चनाला बऱ्यापैकी मच्छीची ओळख आहे. किंवा मच्छींचं पण तिथे मार्केट थोडंसं अवेलेबल असतं. दुसरीकडे पण तिथून थोडा बाजूला एक पूर्ण मोठं मार्केट सुकं मच्छी ते मी तुम्हाला काहीतरी तोही व्हिडिओ शेअर करेन.
तेही मोठं मार्केट असतं सुक्या मच्छीचं. बऱ्यापैकी सुक्या मच्छीमध्ये बोंबील, सुके बोंबील, जवला, त्यानंतर बांगडे वगैरे असे अवेलेबल होते. त्यानंतर इथे मच्छीमध्ये म्हटलं तर वागळं, मोठं वागळं बोलतो आपण. काही लोक किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्या फिशला बोललं जातं, नाव घेतलं जातं त्या माशाचं, परंतु आम्ही त्याला वागळं बोलतो. तसं तर मोठा असा तो मासा होता. तर त्यानंतर अजून मांदेली होती, जे मी तुम्हाला बोललो आहे. जनरली कोलंबी फिश, कोलंबी खूप प्रसिद्ध आहे. कोलंबीनंतर बांगडे होते. मोठ्या प्रमाणात आज मुशी अवेलेबल होती. मुशीचं खूप आज लॉटत होता. त्यानंतर माकली मासा अवेलेबल होता. त्यानंतर आम्ही गावाकडे कुबे बोलतो, म्हणजे शिंपल्या किंवा तसरे बोलतात काही ठिकाणी, त्या होत्या. खेकडे होते, कुर्ल्या होत्या. कोलंबी जसं मी म्हटलं प्रसिद्ध आहे, तर कोलंबीमध्ये पण खूप प्रकार होते. म्हणजे बिग साईज एकदम नव्हती, पण मीडियम साईज होती, स्मॉल साईज होती. आणि ते खाडीची कोलंबी, समुद्राची कोलंबी अशी मिक्स कोलंबी अवेलेबल होती. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर, बाय, टेक केअर.